ब्रिगेड, माळशिरस तालुका महिलांच्या वतीने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून जयंती साजरी करत अभिवादन करण्यात आले. यावेळी जिजाऊ ब्रिगेड च्या पंढरपूर विभाग अध्यक्ष शिवमती सौ. मीनाक्षी अंधारे जगदाळे व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले देशातील पहिल्या महिला शिक्षिका आणि महिला शिक्षण क्षेत्रात क्रांती घडविणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. आयुष्यभर समाजाच्या भल्यासाठी धडपडणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचा जन्म आजच्याच दिवशी म्हणजे 3 जानेवारी 1831 रोजी त्यांचा जन्म झाला. भारतीय सामाजिक सुधारणेचे अग्रणी असलेल्या महात्मा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाईंनी समाज सुधारणेचं काम केलं. त्या काळात मुलींचं शिक्षण म्हणजे अशक्य अशीच गोष्ट होती. पण ज्योतिबांच्या मदतीनं सावित्रीबाई यांनी सुरुवात केली. सामाजिक सुधारणा असो वा अन्यायी रूढी परंपरा असो, सावित्रीबाई आपल्या मतांवर कायम ठाम राहिल्या आणि भारतीय मुलींच्या शिक्षणाच्या द्वारे खुली केली. सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिबांच्या मदतीने पुण्यात पहिल्या मुलींच्या शाळेची सुरुवात केली. त्याचप्रमाणे त्यांनी शिक्षिकेचं काम केलं. त्या अर्थी या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाईंनी समाजातील जातीवाद आणि अन्यायी रूढी परंपरा यांच्या विरोधात आवाज उठवला. अत्याचार, बालविवाह यांच्या विरोधात भूमिका घेतली आणि समाजात जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ज्योतिबा फुले 13 वर्षाचे असताना आणि सावित्रीबाई 10 वर्षांच्या असताना त्यांचे लग्न झाले. नंतर त्यांनी बालविवाहाची प्रथा नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. स्त्री शिक्षणासाठी काम करताना त्यांना त्यांच्या घरातून बाहेर पडावं लागलं आणि समाजातून बहिष्कृत व्हावं लागलं. 1848 साली त्यांनी पुण्यात महिलांसाठी पहिली शाळा स्थापन केली. त्यावेळी त्यांच्या या शाळेत केवळ 9 मुली होत्या. विधवा स्त्रियांचे मुंडन करण्याच्या प्रथेवर त्यांनी आसूड ओढला. 1873 साली ज्योतिबांनी स्थापना केलेल्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेत त्यांचा मोलाचा वाटा होता. 1897 मध्ये पुण्यात प्लेगची साथ पसरली. यामुळे अनेकांनी आपला जीव गमवावा लागला. या जीवघेणा आजार अनेकांना जीव घेऊ लागला. सावित्रीबाईंनी प्लेग पीडितांसाठी पुण्याजवळ वसलेल्या ससाणे यांच्या माळावर दवाखाना सुरू केला. प्लेगच्या गंभीर परिस्थितीत त्या आजारी लोकांना व त्यांच्या कुटुंबियांना आधार देत होत्या. सावित्रीबाई स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता रुग्णांची सुश्रुत करीत राहिल्या. आपले आयुष्य समाजसेवेत खर्ची करणाऱ्या सावित्रीबाईंच्या आयुष्याचा शेवटही समाजाच्या भल्यासाठी झाला. आजही त्यांचे काम भारतातील प्रत्येक जणांना प्रेरणा देते. अशा या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन.